नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, येत्या 24 तासांमध्ये मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, येत्या 24 तासाचा हवामान अंदाज जाणून घेऊया मराठवाडा आणि विदर्भाचा. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन प्रेस करा व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. तर मित्रांनो, चला सविस्तर बघूया कोणत्या ठिकाणी जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता आहे तर कुठे हलके स्वरूपाचा होऊ शकतोय. औरंगाबादमध्ये पावसाची शक्यता फारच कमी आहे, अंशतः ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा होऊ शकतो. या ठिकाणी बघू शकता अंबाला, कन्नड, हंतूर, तसेच या ठिकाणी शिवगावान आणि चाळीसगाव या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. आणि बाकी भागामध्ये या ठिकाणी बघू शकता देवगाव, येलोर गुफाई, तसेच या ठिकाणी गंगापूर, निंबे जळगाव आणि धरण क्षेत्राच्या काही भागात मध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा होऊ शकतो. शक्यता तशी फारच कमी आहे, अंशतः ढगाळ वातावरण राहील. औरंगाबादकडे पावसाची शक्यता कमी आहे, मात्र बीडच्या काही भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, गेवराईला हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बघू शकता अमळनेर, खोकरमोह आणि बीड या ठिकाणी देखील पावसाचा जोर कमी राहील. मात्र या ठिकाणी बघू शकता वडवणी, तसेच या ठिकाणी धानोरा, तळेगाव आणि या ठिकाणी शिरसाल हा जो भाग आहे या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. माजलगावला देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी पावसाचा जोर थोडा जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, या ठिकाणी जालनाच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. मात्र या ठिकाणी पानवाडी, तानवाडी, रामशेवगाव, शेवटा या परिसरामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आष्टी, मंगळूर या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. आणि पाथरी, माजलगाव या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. माजलगावला पावसाचा जोर थोडा जास्त राहण्याची शक्यता आहे. वडवणी, तळेगाव, शिरसाल, तसेच या ठिकाणी बघू शकता परळी हा जो सर्व लगतचा परिसर आहे, घाटनांदोरा, आंबेजोगाई या ठिकाणी मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता येत्या 24 तासांमध्ये आहे. सोनपेठकडे पावसाचा जोर कमी राहील, हलक्या मध्यम स्वरूपाचा बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी धारूर, केज, कळंब, तसेच मासा, तारखेड या परिसरामध्ये देखील मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तारखेड, बूम, पाथरूड, खरडा, तसेच या ठिकाणी पाटोदा, चौसाळा, येळंब या परिसरामध्ये देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. आणि उस्मानाबादमध्ये बघितलं असतं या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, उस्मानाबाद, बेलीम, तसेच या ठिकाणी खामगाव या ठिकाणी बघू शकता सारोळा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी पेठ, येडशी या परिसरामध्ये देखील आणि उस्मानाबाद, तुळजापूर या ठिकाणी देखील पावसाचा जोर बघायला मिळू शकतोय. मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि वैरक, पानगाव, बार्शी या ठिकाणी पावसाचा जोर मात्र कमी राहील, हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. लातूरला बघितलं असतं, लातूरला देखील पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. या ठिकाणी बघू शकता लातूर, गंगापूर, गाटेगाव, तसेच या ठिकाणी बघू शकता नागझरी हा जो परिसर आहे सर्वत्र मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी रायनापूर, कारसा, बोडखा या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता या ठिकाणी देखील आहे. मुरुड, खोंड, पेठ, तसेच या ठिकाणी बघू शकता बाडा, औसा, किनीखोट, निलंगा, तसेच किलरणी हा जो सर्व परिसर आहे, इकडे भातगली या सर्व परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. आणि औरत, शहाजहानी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी उमरगा या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता रायनापूर आणि बोडखा या ठिकाणी पावसाचा जोर थोडा जास्त राहील. बर्डापूर, घाटनांदोरा, आंबेजोगाई या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. मात्र या ठिकाणी अहमदपूरकडे मध्यम स्वरूपाचा, गंगाखेडला हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी थोडा कमी बघायला मिळू शकतोय. सोनपेठ, गंगाखेड, पालम, तसेच या ठिकाणी पूर्णा, परभणीच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण देखील कोरडे बघायला मिळू शकते. झरी, बोरी, जिंतूर या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे. मात्र या ठिकाणी बघू शकता परभणी, पाथरी, सैलू या परिसरामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी पूर्ण बासमत या ठिकाणी देखील हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तसं मित्रांनो, या ठिकाणी नांदेड वागाळामध्ये बघितलं असता या ठिकाणी बघू शकता नांदेड वागाळा, मुखेड, तसेच या ठिकाणी हा जो परिसर आहे या ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. लोहा, बुजुर्ग, तसेच या ठिकाणी कंधार या परिसरामध्ये हलक्या स्वरूपातच पावसाची शक्यता आहे. पेटुंबरी, तसेच या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बघू शकता तामसा, भोकर, हिमायतनगर या ठिकाणी मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. हदगावला हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी धर्माबाद या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी बघू शकता मुखेड, देगलूर, तसेच या ठिकाणी उदगीर हा जो सर्व लगतचा परिसर आहे या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बघू शकता मुखेड, जळकोट, तसेच या ठिकाणी वाधवना, बुजुर्ग हा जो सर्व परिसर आहे, रावणकोला, उदगीर या सर्व परिसरामध्ये मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, हिंगोलीकडे बघितलं असता हिंगोलीकडे देखील पावसाची शक्यता आहे, हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. हिंगोलीमध्ये या ठिकाणी बघू शकता हिंगोली, कळमनुरी, इनापूर,
तसे या लगतच्या परिसरामध्ये बघू शकता सर्वत्र या ठिकाणी बघू शकता ही वळणी तसे या ठिकाणी नापूर हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस शकत आहे पावसाचा जोर मात्र कमी स्वरूपात बघायला मिळणार आहे आणि विदर्भाच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण देखील कोरडे बघायला मिळू शकते गोंदिया भंडारा नागपूर पाऊस शक्यता नाही अंशतः ढगाळ वातावरण राहील तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात होऊ शकते आणि गडचिरोलीमध्ये या ठिकाणी मूल चामोर्शी तसे या ठिकाणी मूलचेरा एटापल्ली आहेरी आणि भांबरगड हलक्या स्वरूपात पाऊस शक्यता आहे पावसाचा जोर कमी राहील मात्र चंद्रपूरकडे थोडा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो या शिरपूर या ठिकाणी बघू शकता शिरपूर राजोरा या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो चंद्रपूर भद्रावती या ठिकाणी हलक्या स्वरूपात राहील आणि यवतमाळमध्ये बघितलं असतं या ठिकाणी बघू शकता पांढरकवडा पेंढारी तसं या ठिकाणी पथनबोरी गोमूत्री परवा घाटंजी रुई जवई आर्णी देहानी हा जो सर्व परिसर आहे हलक्या मध्यम स्वरूपाची पाऊस शक्यता आहे यवतमाळ तसे या ठिकाणी बाबुळगाव फुलेगाव नेर लकेड दरवा या सर्व परिसरामध्ये हलक्या स्वरूपातच पाऊस शक्यता आहे वर्धा हिंगणघाट वाडकी पुणे या ठिकाणी देखील आपल्याला हलक्या स्वरूपातच पाऊस बघायला मिळू शकतो पावसाची शक्यता कमी आहे पुलगावला देखील हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे अमरावती चांदूर मोजरी आर्वी आष्टी तसे या ठिकाणी काटोल कोंडाली हा जो लगतचा परिसर आहे या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय आणि मोर्शीकडे देखील हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे तर मित्रांनो अकोल्याला पावसाची शक्यता नाही या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात होऊ शकतोय मूर्तिजापूर दर्यापूर या भागामध्ये लगतच्या कर्जनाकडे देखील तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात होऊ शकतोय शक्यता तशी फारच कमी आहे आणि वाशिमला देखील वातावरण कोरडे बघायला मिळेल पावसाची शक्यता या ठिकाणी देखील नाही वाशिमच्या तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात होऊ शकतोय शक्यता तशी फारच कमी आहे तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता बुलढाणाकडे बुलढाणामध्ये बघितलं असता बुलढाण्याच्या बऱ्याच सर्वत्र जवळजवळ बुलढाण्यामध्ये येत्या 24 तासामध्ये पावसाची शक्यता नाही तर मित्रांनो उत्तर महाराष्ट्राकडे बघितलं असता उत्तर महाराष्ट्राकडे देखील तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात बघायला मिळू शकतो नंदुरबारकडे आणि नाशिकच्या काही भागामध्ये धुळ्याकडे पावसाची शक्यता फारच कमी आहे तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात होऊ शकतोय तर नाशिकमध्ये तुरळक ठिकाणी मालेगाव मनमाड यावला ह्या साईडला आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय तर बाकी भागामध्ये तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपात देखील होऊ शकतोय तर या ठिकाणी त्र्यंबक इगतपुरी खरपाडा सापुतारा या परिसरामध्ये मध्यम स्वरूपात देखील होऊ शकतोय नाशिकमध्ये हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आणि या ठिकाणी अहमदनगरमध्ये बघितलं असता या ठिकाणी बघू शकता अहमदनगरमध्ये देखील पावसाची शक्यता फारच कमी आहे अंशतः ढगाळ वातावरण राहील तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय अहमदनगरमध्ये अहमदनगरच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता फारच कमी आहे आणि पुण्याला देखील हलक्या स्वरूपात पाऊसाची शक्यता आहे आणि अहमदनगरला देखील हलक्या स्वरूपातच पाऊसाची शक्यता आहे साताऱ्यामध्ये पावसाची शक्यता फारच कमी आहे अंशतः ढगाळ वातावरण राहील पावसाची शक्यता फारच कमी आहे या ठिकाणी बघू शकता अंशतः ढगाळ वातावरण राहील व या ठिकाणी वडूज मायानी विटा तसे या ठिकाणी कडेगाव पुसावेली आनंद वडूज कुरोली तसे या ठिकाणी कठाव निदाल दहीवडी या सर्व परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचं होऊ शकतोय शक्यता तशी फारच कमी आहे येत्या 24 तासामध्ये आणि मित्रांनो या ठिकाणी साताऱ्यामध्ये देखील पावसाची शक्यता नाही पंढरपूर आणि सातारा इचलगाव तसेच या ठिकाणी माहूळ अक्कलकोट या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात होऊ शकतोय सोलापूर आणि अक्कलकोटकडे हलक्या मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे बाकी भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात होऊ शकतोय सांगली कोल्हापूरला पावसाची शक्यता नाही आहे त्या 24 तासामध्ये तर सिंधुदुर्गमध्ये या ठिकाणी सावंतवाडी राजापूर या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपात होऊ शकतोय रत्नागिरीला देखील हलक्या मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे चिपळूण तसं या ठिकाणी बघू शकता गोरेगाव हा जो सर्व लगतचा परिसर आहे चिपळूण खेड दापोली प्रतापगड गोरेगाव दिवेगर रोहा लवासा तसेच या ठिकाणी अलिबाग पेन खोपोली या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो नेरळ मुंबई नवी मुंबई उल्हासनगर शहापूर वसईविरार वाडा पालघर इगतपुरी त्र्यंबक जवाहर डहाणू या सर्व परिसरामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय तसे या ठिकाणी वापी वलसाड या आणि पावटण आंबोशी या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय पावसाची शक्यता फारच कमी आहे तर मित्रांनो चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल आणि तुमच्या विभागाचे नाव आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत तोपर्यंत नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र